इन वर फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय तो सध्याच्या घडीला विपुल शिंगोळे नॉन स्ट्रायकर इन वर समाधान गायकर सामन्याला सुरुवात. फलंदाज तयार आहेत. गौरव पहिला चेंडू गौरव याचा लाईन लेंथ थोडीशी खराब पंचांचा अवांतरचा इशारा. व्हाईटच्या रूपाने एक सिंगल आली. अकाउंट ओपन होताना पाहायला मिळत आहे. आई गाव देवी खाटेकर या टीमचं एक धाव धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. एक धाव धावफलकावर आहे. गोलंदाज आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवर गौरव आपल्याला गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. स्ट्रायकर एंडवर विपुल शिंगोळे ऑन स्ट्राईक. विपुलसाठी हा चेंडू सुंदररित्या हातळलाय. गौरव मोहपेचा हा डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू. चार षटकांची लढत आहे. चार षटकांचा सामना. जिंकणार कोण ते आपल्याला पाहायचंय. जो संघ जिंकेल तो आदर्श इलेव्हन धानिवलीच्या विरोधामध्ये मॅच खेळेल. गोलंदाज तयार. गौरव गौरवचा हा चेंडू पुन्हा एकदा अवांतर आपल्याला पाहायला मिळतोय. व्हाईटच्या रूपाने एक सिंगल आली. संघाची धावसंख्या वाढतीय. जाऊन पोहोचेल ती दोन या धावसंख्येवर. टू ऑन द बोर्ड. दोनही चेंडू अवांतर येताना आपल्याला पाहायला मिळाले. गोलंदाज तयार आहेत. गोलंदाजी मार्कवर सुंदर असा चेंडू तिथे हवेमध्ये. चेंडू सीमारेखेचा वेध घेतोय. लॉन्ग ऑनला चेंडू सीमारेखेच्या बाहेर. विपुल शिंगोळ्याच्या बाटामधून दमदार चार. चार धावा येतील. चार धावांच्या मदतीने संघाचं अकाउंट ओपन होताना आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर अशी सुरुवात मैदानामध्ये करत असताना टीम आपल्याला पाहायला मिळते. आई गाव देवी खाटेकर हा संघ. साधा बाय धावपलकावर गोलंदाज तयार. विपुल विपुलचा हा चेंडू भन्नाट वेगानं जो मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू डॉट. गौरव मोहपे आपल्याला पाहायला मिळतोय जो गोलंदाजी मार्कवर आहे. स्ट्रायकर इनवर विपुल जो मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. सहावा सामना आहे. दिवस क्रमांक तिसरा चेतन स्मृती चषकाचा. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर तयार होतील. सुंदर असा चेंडू तितका चांगला फटका जो मात्र खेळलाय. तिथे क्षेत्ररक्षक येतील. एक सिंगल आली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि पाहता पाहता इथे दोन धावा येताना आपल्याला पाहायला मिळतील. दोन धावा येत आहेत. दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढतीय. जाऊन पोहोचेल ती आठ या धावसंख्येवर. एट ऑन द बोर्ड. आठ धावा धावबलकावर आहेत. षटक क्रमांक मैदानामध्ये मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळतं. इथे पहिलं निर्धारित चार षटकांच्या लढती या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्कवर एट ऑन द बोर्ड. आणि इथे फलंदाज विपुलला परतावं लागतंय. विपुल बॅक टू द पेव्हिलियन. गौरव मोहपेला मिळते सफलता. फलंदाज बाद. अंदाज मैदानामध्ये वी के विनायक खाटेकर मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळेल. आठ धावा धावपलकावर वी के मैदानामध्ये दाखल झालेत. पव्या त्यांची फलंदाजी मैदानामध्ये कशा प्रकारे होती ते आपल्याला पाहायचं. एट ऑन द बोर्ड. न्यू बॅटर विनायक आलेत मैदानामध्ये. आठ धावा धावपलकावर आई गाव देवी खाटेकर संघ मैदानामध्ये. विनायक आणि समाधान ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. महत्वाची विकेट विपुल शिंगोळे बाद झालेत. न्यू बॅटर मैदानामध्ये विनायक खाटेकर दाखल होताना पाहायला मिळतील. गौरव गौरवचा बॉल विनायकच्या बाटमधून फटका प्रतिम जो मात्र पाहायला मिळतोय. वीकेंड स्टाईल मध्ये सुरुवात करतोय. चार रन चौकार. जाऊन पोहोचेल ती आता बारा या धावसंख्येवर. ट्वेल्व ऑन द बोर्ड. बारा धावा धावपलकावर. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकता. पहिल्याच बॉलवर डीप फाईन लेग मध्ये क्षेत्र निवडलं. तिथे चार धावा मिळवल्यात.
त्या विनायक खाटेकर या खेळाडूने. दुसऱ्या षटकामध्ये पाहूया आता गोलंदाजी मार्गवर कुणाला आमंत्रित केलं जातं ते आपल्याला पाहायचंय. गोलंदाजी मार्गवर आहे गुरु होजा शुरू. गुरु मोहपे आता गोलंदाजी मार्गवर तयार होईल. 12 धावात अतिशय सुंदर अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज तयार गोलंदाजी मार्गवर. धापलकबर धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते 12 धावा 12 ऑन द बोर्ड. वेळ वाचवणं सर्वात महत्वाचं राहील. ही सर्वात महत्वाची सूचना क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमला. गुरु मोहपे गोलंदाजी मार्गवर तयार. धापलकबर धाव संख्या 12. स्ट्रायकर इनवर समाधान गायकर. या खेळाडूकडून देखील भरपूर मोठ्या अपेक्षा आहेत. त्याचा खेळ कशा प्रकारे होतो ते आपल्याला पाहायचंय. इथे टाकलेला बॉल जो मात्र 73 एक सिंगल इथे कंप्लीट होताना पाहायला मिळेल. 55 अंतरचा इशारा 1+1 अशा दोन धावा संघ धाव संख्या धावपलकावर 13 धावा धावपलकावर आहेत. चौदा धावा धावपलकावर. गोलंदाज तयार. इथे टाकलेला चेंडू पंचांकडे अपील. चेंडू डॉट. दशरथ मारुती मार्के ग्रामस्थ जांभुर्डे यांना विनंती आहे. आपण या व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत. 14 धावा धावपलकावर. गोलंदाजी मार्गवर गुरु. गुरुचा हा बॉल विनायकच्या बॅटमधून अजून एक सुंदर फटका चेंडू सीमारेखेच्या बाहेर. 4 धावा चौका. धावा एक फलंदाज बाद आहेत. शिवप्रेमी नारंगावच्या विरोधामध्ये आई गाव देवी खाटेकर हा संघ पाहायला मिळतोय. 3 चेंडू 8 या धावसंख्येवर खेळतोय विनायक. त्याने 2 चौकार खेळलेले आहेत. समाधान त्याला अजूनही आपला अकाउंट उघडायचं. गुरु आतापर्यंत 2 चेंडू 6 धावा त्याने खर्च केला. गुरुचा हा चेंडू चेंडू हवेमध्ये नोमॅन्स लँड मध्ये चेंडू पडेल. एक सिंगल आली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये. एक धावील संघ धावसंख्या वाढेल जाऊन पोहोचेल ती सध्याच्या घडीला 19 या धावसंख्येवर. 19 ऑन द बोर्ड लॉस ऑफ 1 विकेट. गुरुला आपण पाहतोय गोलंदाजी मार्गवर. त्याची गोलंदाजी कशा प्रकारे होते ते आपल्याला पाहायचं. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर समाधान गायकर ऑन स्ट्राइक. गुरु मोहपे गोलंदाजी मार्गवर. सुंदररित्या कटवलेला चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हरला. चेंडू सीमारेखेचा वेध घेईल. तिथे क्षेत्ररक्षक येत आहेत. एक सिंगल आली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा येतील. 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 21. फलंदाज बाद 1. टीम आई गाव देवी खाटेकर त्यांच्या विरोधामध्ये शिवप्रेमी नारंगाव. चेतन स्मृती चषकाचा हा दिमागदार सोहळा आपण अनुभवत आहेत. गोलंदाज तयार गोलंदाजी मार्गवर. गुरु मोहपे बॅकफुटला गेले. फटका दमदार. डी पॉइंटला क्षेत्ररक्षक नाहीये. समाधान गायकरचं आक्रमण. चेंडू सीमारेखेच्या बाहेर फरार. धावा मिळतील 4 चौकार. संख्या धावपलकावर 25. समाधान खेळतात 2 चेंडू मध्ये 6. विनायक खेळतात 4 चेंडूंमध्ये 9. 25 ऑन द बोट. फुल टॉस चेंडू आडव्या बॅटनं फटका खेळला. रन आउट ची संधी आणि इथे एक सिंगल धाव. षटक क्रमांक मैदानामध्ये दुसरं कंप्लीट. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावपलकावर धाव संख्या 26 ऑन द बोट. डीजे
अतुल आलेत गोलंदाजी मार्गवर, धावफलकावर धाव संख्या 26 धावायत एक फलंदाज बाद झाला, विनायक आणि समाधान मैदानामध्ये आक्रमण करत असताना 3 चेंडू 7 या धाव संख्येवर समाधान खेळतोय. 4 चेंडूंमध्ये 9 धावा विनायकने बनवल्या, त्यामध्ये विनायकने 2 चौकार खेळलेत, समाधानने 1 चौकार खेळलेला आहे. अतुल गोलंदाजी मार्गवर आलेत, 7 चेंडूमध्ये 18 धावांची भागीदारी मैदानामध्ये करत असताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज तयार, गोलंदाज तयार आहेत. गोलंदाजी मार्गवर अतुल मोहपे, शिवप्रेमी नारंगाव संघासाठी गोलंदाजीसाठी तयार होईल. 26 ऑन द बोर्ड. गोलंदाज तयार गोलंदाजी मार्गवर. फुल टॉस आणि समाधान गायकरचं आक्रमण, फेकून दिलाय चेंडू सीमा रेखेच्या बाहेर. इट्स अ सिक्सर, षटकार. पंच काय आहे, नो बॉल प्लस षटकार. गोलंदाज तयार होतील. अजून एक फुल टॉस जो मात्र पाहायला मिळतोय, फ्री हिटचा बॉल यावर आलेले एक सिंगल धावील आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या वाढतीय, जाऊन पोहोचेल ती 34. 34 या धावसंख्येवर धावफलक आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय भेदक अशी सुरुवात मैदानामध्ये करत असताना समाधान आपण पाहिलंय, ज्याने एक चौकार खेळला एक षटकार खेळला, 5 चेंडू 14, दुसऱ्या बाजूला 4 चेंडूंमध्ये 9 या धावसंख्येवर विनायक खाटेकर आपल्याला पाहायला मिळतोय. आवई गावदेवी खाटेकर धावफलकावर 34 धावात. सुंदर अशी सुरुवात मैदानामध्ये करत असताना दोन्ही बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. 9 चेंडूंमध्ये 26 धावांची भागीदारी मैदानामध्ये रचली आहे या दोन खेळाडूंनी. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज तयार आहेत. अतुल मोहपेच्या हातामध्ये चेंडू आहे, पाहूया अतुलचं कमबॅक मैदानामध्ये होईल का ते आपल्याला पाहायचं. इथे टाकलेला बॉल फ्रंट फूट, नो बॉल. मला वाटतं क्षेत्ररक्षण चुकीचं सजवलंय, त्याचा असलेला हा नो बॉल आहे. नो प्लस 1 अशा 2 धावा येतील. नो बॉल प्लस 1 अशा 2 धावा येतील. संघाची धावसंख्या वाढेल, जाऊन पोहोचेल ती 36 या धावसंख्येवर. 36 नेक्स्ट बॉल असेल फ्री हिट, पाहूया त्याचा कशा प्रकारे फायदा घेतला जातो ते आपल्याला पाहिजे. फ्री हिट, पाहूया त्याचा किती फायदा उचलला जाईल ते आता आपल्याला पाहिजे. गोलंदाज तयार होतील. गोलंदाजी मार्कवर 36 धाव आहे धावफलकावर. आई गावदेवी खाटेकर सुंदर अशी फलंदाजी मैदानामध्ये करत असताना खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज तयार आहेत. गोलंदाजी मार्कवर अतुल मोहपेच्या हातामध्ये चेंडू, फ्रीडचा बॉल, समाधान ऑन स्ट्राईक. सुंदर असा फटका समाधान गायकरच्या बाडमधून. अजून एक चेंडू सीमारेखा ओलांडेल, चेंडू सीमारेखेच्या बाहेर, खणखणीत चौकार, 4 रन. चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या 40 ऑन द बोर्ड, 40 धावा. सुंदर फलंदाजीचं प्रात्यक्षिक मैदानामध्ये दाखवत असताना समाधान गायकर. 6 चेंडू 18 धावा, 300 स्ट्राईक रेट आहे. 5 चेंडू 10 विनायकचा, 200 स्ट्राईक रेट आहे. 32 ची साझेदारी. फुलटॉ चेंडू
इथे वन प्लस वन मला वाटतं गोलंदाजाला आता दंडित केलं जाईल आणि बंदही केलं जाईल कारण हा सेकंड बीमर आहे. वन प्लस वन दोन धावा. संघाची धावसंख्या धावपलकावर आपल्याला पाहायला मिळते ती 42 धावा. गोलंदाजाला आता बंद केलं जाईल. दोनच चेंडू त्याने हातळले आणि दोन चेंडू हातळत असताना त्याने खर्च केला त्या 15 धावा. पंकज आलेत गोलंदाजी मार्गवर. पंकजचा हा चेंडू वाईड बॉल फ्री हिट कंटिन्यू. वाईडच्या रूपाने एक सिंगल आली. संघात धावसंख्या वाढेल जाऊन पोचेल ती सध्याच्या घडीला 43 या धावसंख्येवर. 43 धाव आहेत धावफलकावर. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज तयार होतील ते पंकज. पंकजचा हा चेंडू विनायकसाठी सुंदर असा फटका. तिथे क्षेत्ररक्षक चुका करतील. चेंडू सीमारेखेच्या बाहेर. 4 रन चौकार. गावदेवी खाटेकर संघात धावसंख्या धावपलकावर 47 धावा. 47 ऑन द बोर्ड. 47 धावा धावपलकावर. गोलंदाज तैयार आहेत गोलंदाजी मार्कवर. पंकज पंकजचा हा चेंडू उंची भरपूर घेतली आहे. लांबी किती गेल बॉल ते आपल्याला पाहायचं आहे. तिथे वॉट अ कॅच. ब्रिलियंट कॉट फलंदाज बाद. नवीन फलंदाज आलेले आहेत मैदानामध्ये कुमार. आउट होणारा फलंदाज विनायक. कुमार मैदानामध्ये दाखल. धावपलकावर धावसंख्या 47. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार आहेत. पंकज गोलंदाजी मार्कवर तयार आहेत. पंकज तयार होतील गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकर इनवर बॅटर कुमार. पहिलाच बॉल कुमारच्या बॅटमधून सीमारेखा ओलांडतोय. षटकार. आणि याच बरोबर आई गावदेवी खाटेकर संघाचं अर्धशतक कंप्लीट. 53 ऑन द बोर्ड. गोलंदाज तयार. पुन्हा एकदा बिगिट आणि पुन्हा एकदा चेंडू सीमारेखेच्या बाहेर. कुमार ऑन फायर. 6 आर. जो गोलंदाजी मार्गवर तयार होताना आपल्याला पाहायला मिळेल मोहन मुरबाडेच्या हातामध्ये बॉल आहे. धावपलकावर धावसंख्या 59.
फुलंदाजी मार्कर गोलंदाज तैयार है, महेश भोईर मानेरे इथून पुढील आणि पुंडलिक जी मार्के, महेश भोईर मार्के मानेरे आणि पुंडलिक जी मार्के इथून पुढील सर्व मॅच मध्ये कोणताही खेळाडू षटकार हॅट्रिक कंप्लीट करीत असेल तर त्याला 500 रुपयाचं पारितोषिक आहे. इथे टाकलेला बॉल पंच आमच्या बाजूने वळतायत, वाईड बॉल, वाईडच्या रूपानं एक सिंगल आली, संघा जाऊ संख्या धावपलकावर 60 ऑन द बूट. शिवप्रेमी नारंगाव संघ आपण मैदानामध्ये पाहतोय, गोलंदाज अतिशय खराब गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत, अवांतर चेंडू जास्त जास्त टाकले जात आहेत. 60 धावा धावपलकावर, गोलंदाज तयार आहेत गोलंदाजी मार्गवर. मोहन फुल टॉस आणि इथे फलंदाज समाधान बॅक टू द पेव्हिलियन, विकेटचं पतन, फलंदाज बाद. दाखल होतील जगदीश भाग्यवान, जर्सी क्रमांक 7 तो मैदानामध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. धावपलकाचा विचार केला, धावपलकावर धाव संख्या आहे ती 60. अप्रतिम कॅमेरा वर्किंग, काशीनाथजी गायकवाड, केजी ब्लॉक, गोलंदाज सय्या. फुल टॉस चेंडू जगूच्या बाहेर मधून चेंडू सीमारेखेचा वेध घेईल, तिथे क्षेत्ररक्षक तैनात आहेत. एक सिंगल आली, स्ट्रायकर इनवर फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय, तो कुमार आहे आणि त्याला षटकार हॅट्रिकची संधी आहे. तो जर षटकार हॅट्रिक कंप्लीट करत असेल, महेश भोईर मानेरे आणि पुंडलिकजी मार्के यांच्या वतीनं 500 रुपयाचं पारितोषिक. गोलंदाज तयार गोलंदाजी मार्कवर, मोहन स्ट्रायकर इनवर कुमार, सुरे एक प्रकारचा चेंडू बिग हिट आणि चेंडू जाईल सीमारेखेच्या बाहेर. जसं पारितोषिक लागलं तसं ही षटकार हॅट्रिक कंप्लीट करतोय बॅटर कुमार सिक्सर. इथे टाकलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय, व्हाईट बॉल, व्हाईटच्या रूपाने एक सिंगल आली, संघा जाऊ संख्या धावपलकावर वाढेल, जाऊन पोचेल ती 68 या धावसंख्येवर, 68 ऑन द बोर्ड, 68 धावा. इथे अजून एक चांगला फटका, चेंडू जाईल सीमारेखेच्या बाहेर, लगातारचा चौथा षटकार, 6 धावा. दिघे जांभुर्डे ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत करू. धावपलकावर 74 धाव आहेत. आई गावदेवी खाटेगर, 4 चेंडू 24 या धावसंख्येवर कुमार, पाचवा चेंडू आणि पाचवाही चेंडू सीमारेखेच्या बाहेर, 5 चेंडू 5 षटकार कुमारच्या बाहेरमधून सिक्सर, 6. खेळत इथे रेकॉर्ड या स्पर्धेमध्ये बनवणार का तो कुमार आपल्याला पाहायचंय, मुरबाड टेनिस क्रिकेटमध्ये रेकॉर्ड बनवणार का ते आपल्याला पाहायचंय. फुल टॉस आणि इथे फटका जो मात्र मिस हिट आपल्याला पाहायला मिळतोय, तिथे क्षेत्ररक्षक त्यांनी ही कॅच सोडलेला आहे. एक सिंगल आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा येतील, 2 धावांच्या मदतीने संघात धावसंख्या धावपलकावर 82-83 धावांचा पाठला करायचा आहे शिवप्रेमी नारंगाव या टीमला. 6 चेंडू 32 धावांची इनिंग कुमार या खेळाडूची आपल्याला पाहायला मिळाली, 82 झाल्यात 83 धावांचा पाठलाग. टॉस साठी चला
भास्करजी दिघे जांबर्डे जांबुर्डे ग्रामस्थ उपस्थित होता, त्यांचंही सहर्ष स्वागत। भास्करजी दिघे जे जांबुर्डेचे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून कुमारने जे षटकार खेळले त्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। त्याचबरोबर महेशजी भोईर साहेब जे मानेरेचे आहेत आणि पुंडलिकजी मार्के साहेब यांच्याकडून देखील कुमारसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, ते आपण मॅच झाल्यानंतर देणार आहोत। अतिशय सुंदर बॅटिंग 82 झालेला आहे, 83 धावांचा पाठलाग कशा प्रकारे होईल ऐकण्यासाठी जाऊयात दीपकजी बिराडे सर यांच्याकडे। शिवप्रेमी नारायणगाव क्रिकेट संघासमोर अजय आणि प्रतीक ही सलामीची जोडी सध्या पोहोचली मैदानाकडे। निर्णायक सामना आणि निर्णायक सामन्यातील हे सत्र दुसरं सध्या आपल्या समोर रंगत असताना जबरदस्त कॉन्ट्रीब्युशन आपण पाहिलं पहिल्या डावामध्ये। ड्रॉप तदनंतर आला हा डॉट, टीमची टोटल स्थिर आहे। एक धाव धावफलकावरती मोठं लक्ष गाठायचंय, सो प्रत्येक बॉलवरती मोठ्या चौकमध्ये डील करावी लागेल स्ट्राकरवरती बॅटर अजयला। बागफुटवर आले हुक करण्याचा प्रयत्न, चेंडूबाटचा व्यवस्थित संपर्क झाला नाहीये, फिल्डर त्या ठिकाणी पोहोचतात इनफील्ड मधून स्कोअर लेगला उचलून फेक होईल स्ट्राकर रेनला। तोपर्यंत पूर्ण झाले ते एक सिंगल आणि सिंगल रनच्या सोबतीनं टीमची जी टोटल आहे ते सध्या सरकले धावफलकावरती 2 आकड्यावर।
स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्येचा आपण विचार केला तर ती उभारली स्वर्गीय रुपेश दादा खंडे प्रतिष्ठान कान्होला जवळ जवळ 85 धावा या स्पर्धेमध्ये त्यांनी उभारल्या होत्या 4 षटकांमध्ये आणि या मॅचमध्ये आपण पाहिलं तर 82 उभारल्यात आई गावदेवी खाटेकर टीमनं. आणखीन एक शॉर्ट बॉल समोर फोर्स केलाय जबरदस्त फटका पॉवर प्ले सुरू आहे फिल्डर जवळपास कोणी उपस्थित नव्हता आणि गॅप शॉट एक्झॅक्टली सिलेक्शन आपण पाहिलं ते प्रतीकचं बॉल वरपासवरती रूप चाललाय आलाय तो 4. गती थोडी कमी केली परंतु ती लाईन आणि त्याचबरोबर ऍडजस्टमेंट फार दमदार होती प्रतीकची 4 धावा धावफलक पोहोचले ते 6 आकड्यावर 6 ऑन बोर्ड 77 धावा अजून विजयासाठी आवश्यक आहेत बॉल बाकी 20 कमी गती या बॉलीला लेंथ पुढ्यात टाकली हा फायदा झाला गोलंदाजाचा या अगोदर देखील वेगामध्ये मिश्रण जरूर होतं मिश्रणयुक्त गोलंदाजी जरूर होती परंतु तो शॉर्ट ऑफ लेंथ होता तो बरोबर कनेक्ट केला बॅटरनं बॉटा फुलर लेंथ ज्यावर वेग कमी आणि तिथे डॉट बॉलची हमी आता दिली आहे ती गोलंदाज विपुलनं स्कोर आहे 6 ऑन बोर्ड स्टील 1 टू गो फुलर लेंथ फोर्स केल्या समोर बॅटर पॅड मधून उडवला स्ट्रेट इज बॅट लॉग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे लॉफ्ट इट डाऊन द ग्राउंड स्वीट साऊंड 6 धावा अगदी स्लॉट मध्ये होता बॉल बॅटर प्रतीक्षा आणि त्यांना पार्किंग प्लॉट मध्ये पाठवला एंड ऑफ अ फर्स्ट ओव्हर विथ जायंट हिट स्कोर आपण बघत आहोत 12 या आकड्यावरती लक्ष 83 आहे सो 71 मोर रिक्वायर्ड इन रिमेनिंग 18 बॉल्स दॅट मीन्स 3 ओव्हर्स 18 चेंडू अजून 71 धाब्याची आवश्यकता आहे चला थोडं स्पीडअप करा घाई करा आई गावदेवी खाटेकर नेक्स्ट मॅच सी ग्रुपमधील द्वितीय फेरीतील सामना पहिला असेल जय बजरंग असोळे आणि त्यांच्या विरोधात सार्वी 11 खोपिवली बी स्कोर 12-12 विदाऊट लॉस 71-71 धाब्याचं लक्ष या मॅचमध्ये षटक दुसरं टाकण्यासाठी येत आहेत व्ही के विनायक खाटेकर आहे फिरकी आक्रमण सध्या कॅप्टनने इन्व्हाइट केलंय सेकंड ओव्हरमध्ये व्ही के बॉलिंग ट्रॅकवर चला घाई करा जास्त वेळ घेता फिल्डिंग सेटअपसाठी बारा धावा धावफलकावरती पहिल्या षटकाच्या अंती 18 चेंडू 3 षटक अजून 71 रनची आवश्यकता आता या मॅचमध्ये पहिला बॉल चांगला लेग ब्रेक फिल्डर मोड केले होते बोटं विखुरली होती सीमवर त्याच कारणासह आपण बघत आहोत लाईन ॲडजस्टमेंट अभी तशी जमली नाही आहे बॅटर अजयला पूर्ण झाले त्या ठिकाणी फक्त एक सिंगल आणि सिंगल धाबेसोबत डाव सरकल्यापुढे तो 13 या आकड्यावर 17-70 चं इक्वेशन आता या मॅचमध्ये बाकी आहे मिस टायमिंग हवं तसं मिडलिंग होत नाहीये झेलचा प्रयत्न जरूर होता काव कॉर्नरच्या फिल्डरचा गुड एफर्ट फ्रॉम डीप बट त्या ठिकाणी कॅच ड्रॉप झाली आणि पूर्ण झाली आहे ती फक्त एक सिंगल स्कोर आपण बघत आहोत सिंगल धाव्याच्या सोबतीनं 13 या आकड्यावर समोर फोर्स केला विशेप मध्ये गॅप फार मोठा आहे लॉग ऑफ आणि लॉग ऑनच्या अगदी मधोमध जस्ट स्ट्रेस लाईक अ बुलेट स्ट्रेट लाईक आहे अरो 4 धावा दाफलक आपण बघत आहोत 4 धाब्यासोबत 18 या आकड्यावरती फाईन स्वीप करण्याचा प्रयत्न अपील झाला लेग बिफोर विकेटसाठी बट पिचिंग आउटसाइड लेग आहे त्या ठिकाणी दाखवून देत आहेत ऑन फील्ड अंपायर राज भोईर सर आणि त्यानंतर सिग्नल आता येईल तो डॉट बॉलचा सो धावफलक स्थिर 18 धावा धावफलकावर 14 चेंडू 65 इक्वेशन बाकी आहे हो शिवचिटचा टेम अगोदरच रिव्हर्स पवित्रा धारण केला होता स्टान्स चेंज केला होता हे पाहिलं न्याहाळलं बॅटरचं फुटवर्क त्या ठिकाणी गोलंदाज व्ही के विनायक खाटेकर यानं आणि टाकला स्लोवर बन जो फायदेशीर ठरला गोलंदाज विनायकसाठी डॉट बॉल स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न वन मोर ब्युटिफुल डिलिव्हरी नॅचरल लेग ब्रेक तुम्ही बघितला
याचबरोबर सांगता झाले एका यशस्वी षटकाशी ज्यामध्ये रन्स खर्च करण्यात आल्या फक्त 6-83 चा पाठला करत असताना संघ पिछाडीवरती शिवप्रेमी नारायणगाव स्कोर आहे 18 12 चेंडू 65 हे समीकरण बाकी आहे. चला इमिडिएटली फिल्डिंग सेट करा आई गावदेवी खाटेकर टीम. 12 चेंडू 65 इक्वेशन 12 पैकी 11 बॉल डेफिनेटली बाउंड्री लाईनच्या बाहेरच मारावे लागतील ते म्हणजेच 6 धाबेच्या स्वरूपात टीम शिवप्रेमी नारायणगाव क्रिकेट संघाला कारण कंपल्सरी चेस रूल या टूर्नामेंटचा 12 चेंडू 65 धावा हे इक्वेशन अजूनही बाकी आहे. गोलंदाजांची कामगिरी थोडी नाखुश राहिली निराशाजनक राहिली ज्या पद्धतीनं आपण डेथ ओव्हरमध्ये स्लॉग ओव्हरमध्ये आक्रमण पाहिलं कुमारचं सलगचे 5 षटकार त्याच्या बॅटमधून आले समाधान कॉन्फिडंटली कॉन्ट्रीब्युशन दिलं या डावामध्ये कॉन्ट्रीब्युशन नव्हतं विकेचं आणि त्याच कारणास्तव आपण बघत आहोत 82 धावा धावफलकावरती उभारल्यानंतर मात्र गोलंदाजीचा देखील जबरदस्त कमबॅक या मॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. स्कोर आहे 18 12 चेंडू 65 इक्वेशन बाकी आहे आणि तिसऱ्या षटकात त्या ठिकाणी बॉलर तयार झाला बॉलिंग ट्रॅकवरती अनिकेत कॉम्बॉक्स सेनकडून वेग जबरदस्त या गोलंदाजाकडे गतीसाठी नेहमीच जाणले जातात मानले जातात अनिकेत. पहिला बॉल अनिकेतचा एक्स्ट्रा पेस जनरेट करण्याचा प्रयत्न बेस्ट ऑफ बाईट इट इज अ बीमर आणि त्यानंतर कॉल आता आलाय तो फ्रीडचा. सो एक ॲडिशनल रन आता टीमच्या धावफलकामध्ये ॲड केली जाईल आणि त्यानंतर हे जे धावफलक आहे ते पोहोचले पुढे 19 आकड्यावर. 12 चेंडू 64 हे समीकरण आहे. नेक्स्ट बॉल फ्रीड संधी आता निर्माण झाली आहे बॅटर प्रतीकला. पाटण पाटमध्ये फुलरले टॉन्सरला टर्न करण्यात आला मिडिक्विटला फिल्डर थोडा दूर आहे विपुल त्या ठिकाणी डीपमधून पोहोचला विकेट किपर एंडला थ्रो ॲक्युरेट आला बट थोडा उशीर झाला वेळ झाला त्याच कारणासह आपण बघत धावसेनं पूर्ण होत आहे 2 धावा आणि धावफलक पोहोचले ते 2 धावेच्या बढतीनं 21-21 आकड्यावर. 11 चेंडू 62 हे समीकरण या मॅचमध्ये बाकी आहे. काही हाय स्कोरिंग सामने आज आपण पाहिले काही लो स्कोरिंग सामने आपण पाहिले काही फायटिंग टोटलचे सामने देखील आज आपण पाहिले आहेत ते या निर्णायक स्पर्धेच्या तिसऱ्या दिवसामध्ये. फुलर लेंथ वेगवान चेंडू बॅटन पॅडमध्ये गती जबरदस्त होती पूर्णपणे लाईन मिस केली साकर रेडला बॅटर प्रतिज्ञ आणि आणखीन एक डॉट बॉल आता टाकलाय तो गोलंदाज अनिकेतनं. सुरुवात त्याची खराब जरूर होती बीमरनं मात्र त्यानंतर या डॉटनं केलंय कमबॅक आई गावदेवी खाटेकर टीम करता. स्कोर स्थिर आहे धावा आपण बघत आहोत 21 आकड्यावर 10 चेंडू 62 हे समीकरण. थोडा हवा का बाहेरचं लक्ष स्टाकर इनला प्रतीक हा फुल टॉस ऑन साईडला टर्न करण्यात आलाय टायमिंग चांगला जुळलंय आणि बॉल देखील झाला निघून तो मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकार. सोबतीनं सध्या फ्लाय होत असताना रन्स पाहायला मिळतात एकंदरीत 27-9 चेंडू 56 हे समीकरण आता बाकी या निर्णायक सामन्यात. चला जास्त वेळ घेता आई गावदेवी खाटेकर इमिडिएटली फिल्डिंग सेट करा 9 चेंडू 56 हे समीकरण बाकी. ट्रॅक आता चेंज केला अनिकेतनं राऊंड विकेटने तो तयार झालाय बॉलिंग ट्रॅकवर. हा देखील फुल टॉस आहे ऑन साईडला टर्न करण्याचा प्रयत्न नो बॉलचा सिग्नल लंपायर कडून वेस्ट ऑफ हाईट. आता गोलंदाजाला गोलंदाजी करता येणार नाहीये त्याला तुर्तास त्या मॅचमध्ये लागलाय बॅन आणि त्यानंतर 9+4 एक्स्ट्रा 5 धावा 9+6 आहे फ्लॅटेड आहे फायनली अंपायर कन्फर्म करताय इट्स अ 4 or 6 मिनिमम ऑर मॅक्सिमम बॉल बिलो द लाईन आहे ऑर ओव्हर द लाईन आहे आणि त्या ठिकाणी सिग्नल आलाय 9+4 जे प्रेक्षक आहेत त्यांनी सिग्नल दिलाय 9+4 यस या 4 धावा सो एक्स्ट्रा 5 धावा आपण ॲड करणार आहोत शिवप्रेमी नारायणगाव टीमच्या अकाउंटमध्ये आणि एक्स्ट्रा 5 धावेसोबत आपण सध्या हे धावफलक बघत आहोत 33 आकड्यावर 33 ऑन बोर्ड. नेक्स्ट बॉल प्रीट गोलंदाज तुर्तास्य मॅचमध्ये बॅन करण्यात आलाय कारण 2 बीमर बॉल त्यांना टाकले आणि आता हे षटक पूर्ण करण्यासाठी आपण बघत आहोत गोलंदाज झालाय तो रोहित. फ्रीड बॉल फुल टॉस आणि तो देखील टर्न केला मिडविकेटला उंच लांब आणि तितकाच दूर सीमारेषेच्या बाहेर षटकार.
लोबो फुल टॉस ऑन साइडला फक्त दिशा दिली, एक सिंगल झाले पूर्ण। दुसऱ्या धाबेचा कॉल होता बट त्याला रोखलं गेलं, कारण थ्रो फार सुंदर दिला विकेट कीपर रेंडला डीप मधून कुमारनं। स्कोर आपण बघत आहोत, सिंगल धाब्यानं पोहोचलाय तो, सुधारणा झाल्यानंतर 39 या आकड्यावर, 39 ऑन बोर्ड, 7 चेंडू 44, इक्वेशन अजूनही बाकी आहे, धावा जास्त आहेत आई गौदवी खाटेकर टीम साठी। हा देखील फुल टॉस अपर वेस्ट साइड, इट इज अ बीमर, त्यावरती पूर्ण झाली आहे 9+1, एकंदरीत या धावा 2। आणि तदनंतर आपण बघत आहोत हे धावफलक पोहोचेल ते 41 या आकड्यावर। दोन्ही बाजून जर विचार केला, पहिल्या सत्रामध्ये देखील फुल टॉस बॉल जास्तीत जास्त टाकण्यात आले, बीमर टाकण्यात आले, आणि या षटकामध्ये आतापर्यंत हा तिसरा बीमर आहे रिड्युसिंग ओव्हरमध्ये आपण बघत आहोत रोहितला, कारण ऑलरेडी 2 बीमर टाकल्यामुळे पंचांनी तुर्तास मॅचमध्ये स्थगिती लावली आहे, बंदी घातली ती गोलंदाज अनिकेतला, आणि आता रोहितकडून देखील आकडा टाकण्यात आलेला बीमर +1, एकंदरीत 2 धावा। स्कोर 41, 7 चेंडू 42, हे समीकरण फ्रीट, आणि फ्रीटवर बिगिट करण्याचा प्रयत्न फसला तो प्रतीकचा, डॉट बॉल येताना पाहायला मिळेल। सो अंतिम षटकात आणि ज्यामध्ये इक्वेशन समीकरण आता बाकी आहे ते 7-42, विशाल येत आहेत गोलंदाजीसाठी अंतिम अखेरच्या निर्णायक षटकात। सेकंड ओव्हर आपण पाहिलं विकेचं विनायकचं, जेथे कमी धावसंख्या आली, त्या षटकात जर 15+ धावसंख्या आली असती तर डेथ ओव्हरमध्ये आता फिनिश रोल अदा करत असताना मजा आली असती, बट 7-42 इक्वेशन आपण बघत आहोत। आणि अंतिम षटकात आता गोलंदाजीसाठी आला आहे विशाल बॉलिंग ट्रॅकवर, साकर रेनला अजय आहेत, आणि त्यांच्या सोबतीनं आपण बघत आहोत प्रतीकला। प्रतीकनं चांगली फलंदाजी या मॅचमध्ये केली आहे, मात्र अजयला हवा तसा सूर या मॅचमध्ये अजूनही सापडलेला नाही आहे। 7-42 बॉलर तयार विशाल, आणि त्याचा पहिला बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर आहे, ज्यावरती लाईन मिस केली आहे बॅट्समननं, आणि धावबादच्या स्वरूपात विकेट ग्राह्य धरली जाईल का हाच प्रश्न उपस्थित झाला आहे पंचांकडे, कारण डायरेक्टली आपण बघत आहोत बॉल आहे तो विकेट कीपरच्या हातात होता, आणि याचबरोबर बॅटरला नॉट आउट आता घोषित करण्यात आलं ॲज पर रूल्स। डॉट बॉल येताना पाहायला मिळेल, चांगला निर्णय सध्या येत असताना दोन्ही ऑफिशियलच्या माध्यमातून। नामवंत अंपायर्स आपण बघत आहोत, खातनाम पंच राज बोरी सर मॅन फ्रॉम मालेगाव, त्यांच्या सोबतीनं मंदार राणे सर मॅन फ्रॉम बोशीर। 5-42, हा देखील ऑफ स्टंपच्या बाहेर, थोडासा लोबो फुल टॉस फ्लॅट देण्याचा प्रयत्न, ज्यावरती एक्स्ट्रा रनचा सिग्नल आला, इट्स वाईड गाईडलाईनला अगदी ओलांडून जात असताना चेंडू आपण पाहिला तो गोलंदाज विशालचा, एक धाव एक्स्ट्रा धावफलक पोहोचले 42 वर, 5-41, हे समीकरण आहे बाकी। हा फुल टॉस ऑन साईडला टर्न केला, टायमिंग प्रॉपर, ताकदीचा वापर, बॉल करतो मी विकेट सीमा रेजेची सबर, षटकार। स्वीट थर्ड बँड सीमारेषा फोडली, 4 धावा, टीमची धावसंख्या 53-53। हा फुल टॉस बट टायमिंग हवं तसं झुलं नाही आहे, कुड दिस बी अ फर्स्ट विकेट, पहिलं सुयश मिळेल का, आणि डेफिनेटली त्या ठिकाणी बॅटर बाद झालाय, आणि पहिला धक्का आता बसला 53 वर शिवप्रेमी नारायणगाव क्रिकेट संघाला। एक बॉल बाकी आहे या सामन्याचा, आणि न्यू बॅटर जरा इमिडिएटली फास्टली पोहोचा आपण,
फारच चांगला झेल संबंधित केला सिडिश लॉन्ग ऑफला त्या ठिकाणी विकेन पहिलं सुयश मिळते गोलंदाज विशालच्या सोबतीनं फिल्डिंग करत असताना आई गावी गदवी खाटेकरला 53 धाब्याची अभेद्य भागीदारी परंतु जे लक्ष होतं त्याच्या दृष्टिकोनातून जो दफलकाचा वेग होता जी गती होती ती गती हवी तशी त्यांना देता आली नाही एंटरटेनमेंट जरूर झालं प्रेक्षकांचं बट एक बॉल आता तीच इक्वेशन बाकी आहे लेफ्ट हँडर पारस जो आहे स्ट्रॅकर रिनला आणि त्याच्या अगेन्स्ट प्रॉपर ऑफ ब्रेक सामना याचबरोबर झालाय बीन संघ आई गाव